तुम्हाला पण सर्दी, खोकला, कफ असं काही झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एक संत्रं घ्यायचं, ते या पद्धतीनं कट करायचं. एका जाळीवरती ते गॅसवरती गरम करायला ठेवायचं. खिसलेलं आलं, 3-4 लवंग आणि दालचिनीचा तुकडा या पद्धतीनं संत्र्यामध्ये खोचून घ्यायचा. वरून काळं मीठ टाकायचं. काळं मीठ नसेल तर नॉर्मल कोणतंही मीठ तुम्ही वापरू शकता. बुडबुडे यायला लागले किंवा फेस यायला लागला त्यातून गरम करत असताना, की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मध घालायचा. त्या सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आणि गाळणीच्या साहाय्याने पुढे व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनं गाळून घ्यायचं. संत्र हे व्हिटॅमिन सी युक्त असतं, त्याच्यामुळे सर्दी, खोकला, कफ यासाठी खूप युजफुल अशी रेमेडी आहे. नक्की ट्राय करा. अशाच घरगुती सोप्या उपायांसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि हो, सेव्ह करायला विसरू नका.